ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाइन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाची भाजणी कशी बनवायची ते बघतोय. तर नवरात्र चालू आहेत, 9 दिवस उपवास असतात. तर काय बनवायचं, तर उपवासाची भाजणी आधीच बनवून ठेवू शकतो, म्हणजे मग तुम्हाला हवं तेव्हा थालीपीठ करू शकता, धिरडी करू शकता. यापूर्वीही गेल्या वर्षी आपण आणि त्याच्या आदल्या वर्षी आपण खूप सारे उपवासाचे पदार्थ बघितले आहेत. उपवासाचा ढोकळा आहे, उपवासाची इडली आहे, उपवासाची चटणी आहे, उपवासाचा चाट आहे, उपवासाच्या खीर आहेत, वरईचा भात आमटी आहे. खूप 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 प्रकार बघितलेत. तर यूट्यूबवर तुम्हाला प्लेलिस्ट एक ऑप्शन दिसेल, तिथे उपवासाचे पदार्थाची पण एक प्लेलिस्ट असेल. तिथे तुम्ही हे ऑप्शन सगळे बघू शकता, किंवा उपवास आणि मधुराज रेसिपी सर्च केला तर या सगळ्या रेसिपीज येतील. उपवासाचा दहीवडा पण आहे, जो फ्राय नाही केलेला, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. तर भाजणीसाठी आधी 1 कप इथे मी साबुदाणा घेते पॅनमध्ये, आणि हा साबुदाणा भाजून घ्यायचा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत. आता इथे मी कपचं मेजरमेंट वापरते. प्रत्येक वेळेस असा मेजरिंग कप नसेल तर इन दॅट केस तुम्ही एक मोठी वाटी किंवा बाउल असंही प्रमाण घेऊ शकता. आता हे साधारण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊया. तुम्ही इथे बघू शकाल, साबुदाणा जसजसा भाजला जातो तसतसा पॉपकॉर्न सारखा फुलतो. तुम्ही बघू शकाल, छान असा फुलत चाललाय साबुदाणा. आता आणखी 2 ते 3 मिनिट आपण याला भाजून घेऊयात. खूप असा रंग बदलायची गरज नाही आहे, तो छान असा फ्लफी झाला पाहिजे, फुलला पाहिजे, म्हणजे मग तो हलका होतो आणि आपली भाजणी पण हलकी व्हायला मदत होते. त्यामुळे साबुदाणा छान असा फुलवून घ्यायचं. मस्त हलकासा सोनेरी रंग पण येतो, तुम्ही बघू शकाल. मस्त फुललाय. आता हा साबुदाणा आपण काढून घेऊया. मस्त. तर याच पॅनमध्ये आपण 1 कप राजगिरा घालतोय. थोडा थोडा राजगिरा घालून आपण फुलवून घेऊयात, सगळा नको घालायला. राजगिरा पण छान असा लह्यांसारखा फुलतो. हे प्रोसेस जशी आपण करतो तशी केली तर आपली भाजणी मस्त अशी खुसखुशीत व्हायला मदत होते. आता साबुदाणा घ्यायचा आणि हा राजगिरा जो फुलवून घेतला आहे हा आपण यामध्ये घालूया. आणि याच पद्धतीने आपला जो उरलेला आहे राजगिरा तो मी फुलवून घेते थोडा थोडा करत, आणि मग साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. राजगिरा भाजून झालेला आहे. आता वरई, तर या प्रमाणाला आपण 1.5 कप वरई घालतो. वाटीचं प्रमाण असेल तर 1.5 वाटी वरई तुम्ही घालू शकता. आणि पुन्हा ही हलकीशी भाजून घ्यायची वरई, पण खूप तांबूस रंग नाही करायचा, नाहीतर भाजणीचा रंग बदलतो. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. वरईला पण हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता हे पण काढून घेऊयात आपण. वरई खूप भाजायची नाही, नाहीतर त्याचा कडवटपणा वाढतो. हलकीशीच भाजायची. आणि आता 1 चमचाभर जिरं पण हलकंसं भाजून घ्यायचं. जिऱ्याचा रंग वगैरे बदलायची गरज नाही आहे. 2 ते 3 मिनिट फक्त शेकून घ्यायचं, जेणेकरून त्यातला जो फ्लेवर असतो तो रिलीज होईल. जिऱ्याला पण हलकासा असा सोनेरी रंग आलेला आहे. आता हे जिरं पण आपण यामध्ये मिक्स करूयात, आणि ही भाजणी आपण हलकीशी थंड करून घेऊयात, आणि मग मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. भाजणी हलकीशी थंड करून झाली की ही एकदम मिक्स करून घ्यायची. राजगिरा, साबुदाणा, वरई सगळं छान मिसळून घ्यायचं, आणि मग मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये हे घालून घेऊयात आपण. गिरणीमध्ये उपवासाची भाजणी दळून द्यायची सोय असेल तर तुम्ही नक्की तिथून दळून आणू शकता. पण बऱ्याचदा गहू वगैरे दळले जातात आणि त्यावर जर हे दळली गेली
तर उपवासाला चालेल का नाही मला माहीत नाही, म्हणून मी शक्यतो घरी दळून घेते. आता ही मिक्सरला फिरवून घेऊयात. चला तर मग आता हे मिक्सरमध्ये कमीत कमी 2 ते 3 मिनिट तरी छान असं याचं पीठ करून घ्यायचं. तुम्ही बघू शकाल छान असं बारीक पीठ झालेलं आहे. तरी पण एकदा काय करणार आहोत आपण, साबुदाण्याचे कण राहू शकतात त्यामध्ये, त्यामुळे काय करायचं, ही रवा चाळायची जी चाळण येते ती घ्यायची आणि हे एकदा चाळून घ्यायचं. जिऱ्याचा फ्लेवर खूप छान येतो या भाजणीमध्ये. आणि हे जे थोडंफार काही राहिलेलं असतं रवाळा पीठ, हे पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून टाकायचं, म्हणजे नेक्स्ट बॅचमध्ये ते पुन्हा मिक्सरला फिरवून घेता येतं. आता याच पद्धतीने आपण हे उरलेलं भाजलेले जे पदार्थ आहेत मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात, पीठ करून घेऊयात. आता इथे ही उपवासाची भाजणी बनवून तयार आहे. छान झाली आहे, तुम्ही बघू शकता छान अशी बारीक दळली गेली आहे. आता ही तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोर करू शकता. 3 ते 4 महिने व्यवस्थित टिकते, काहीही होत नाही. उपवासाचं थालीपीठ बनवू शकता, उपवासाचं चकली बनवू शकता ही भाजणी वापरून, उपवासाचा धिरडे बनवू शकता. चकली आणि धिरडे रेसिपी आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणारच आहोत. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.